या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 मा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। रापण मच्छीमारांची जाळी खडकात अडकून लाखोंचं नुकसान। मनसेची कोकण जागर यात्रा, महामार्गावरून सरकारवर निशाणा। आणि स्वार्थी राजकारणाचा बाजार, सर्वसामान्य बेजार। कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, रेल्वे टर्मिनस, कबुलातदार गावकार प्रश्नांसह विकासाला प्राधान्य देणारे, दैनंदिन जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सावंतवाडीतील प्रकल्प अधांतरीतच लटकत राहिले। भूमिपूजन, घोषणा आणि श्रेयवादाचे बॅनर पाहण्यापलीकडे सावंतवाडीकरांच्या नशिबात दुसरं काहीच उरलेलं नाहीये। पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट। सावंतवाडी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन होऊन 5 वर्ष झाले, मात्र साधी वीट देखील लागली नाही। जागेच्या वादात हा प्रश्न रखडलेला। नुकतंच जागेचा प्रश्न सुटून मल्टी स्पेशालिटीचा प्रश्न मार्गी लागला, असं मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलं। मात्र पुढे कोणतीच हालचाल दिसत नाहीये। आंबोली कबुलातदार गावकार प्रश्न सुटला म्हणून श्रेयवादाचे बॅनर सावंतवाडीकरांनी पाहिले। या प्रश्नावरून भाजपचे माजी आमदार राजन तेली, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यात श्रेयवादही उफाळला। मात्र हा प्रश्न पुन्हा रखडतोय असं दिसत असल्यानं वाटलेले साखर पेढे खारट झाल्यागत परिस्थिती निर्माण झाली आहे। रेल्वे टर्मिनस मंजूर होऊन 9 वर्ष उलटून देखील एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळत नसल्यानं सावंतवाडीकरांना कुडाळवर अवलंबून राहावं लागतंय। प्रवाशांच्या गर्दीनं गजबजणारं हे स्थानक आता स्मशान शांततेत दिवस ढकलत चाललंय। प्रवासी संघटनांच्या मागण्यांना तर केराचीच टोपली दाखवली जाते। एसटी बस स्थानकाची झालेली दुरवस्था तर न बोलण्या न लिहिण्या पलीकडेच आहे। असे अनेक प्रश्न, समस्या तालुक्यात आहेत। विकास, रोजगार, उद्योग हे मुद्दे तर फक्त निवडणुकांपुरते सिजनेबल डोकं वर काढतात, नंतर 5 वर्ष तोंडही दाखवायला हे येत नाही। आज रोजगारासाठी जनतेला रस्त्यावर यायची वेळ राजकीय नेते मंडळींनी आणली आहे। सत्तेत असणाऱ्या भाजपचे माजी आमदार राजन तेली त्यांच्याच सरकारमधील मित्रपक्ष शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या विरुद्ध आंदोलनाची भाषा करत आहे। तसंच साहेब केसरी पंचवडे आहे, तसंच आंबोली चौकुळ गेले आहे। आमच्या आता सहयोगी मित्राने आता हवाई पाहणी केली आणि हवाई पाहणीमध्ये काय केलं तर पर्यटनातून आता जिल्हा चांगला होणार आहे अशा प्रकारची घोषणा केली। तिलाहीत गेले, इथे आता काय पर्यटनातून विकास करणार। माझा त्यांना एकच प्रश्न आहे, आपल्या आज अभियानाची सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जरी सभा असली तर या माध्यमातून त्याने एका प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे साहेब, किंवा एक आमची कंप्लेंट तरी नोंदवायला सांगा की तो चष्म्याचा कारखाना कुठे गेला। या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या कारखान्याची आमिष दाखवली गेली, सातत्याने लोकांना निवडणुका डोळ्यासमोर खोटं बोललं गेलं, पण आज त्यातला कुठला प्रकल्प या ठिकाणी सुरू केलाय याचा उत्तर तरी सांगितलं पाहिजे ना। इथल्या युवा जनतेला मी सांगेन की आपण खरोखरच पॉलिटिशियनला जाऊया। आमचे हे सगळे काय पालकमंत्री माझे आणत होते ते सगळे कारखाने, सगळे व्यवसाय हे या ठिकाणी चोरीला गेले आहेत, त्याचा शोध आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल। मित्र पक्षांचा आमदार कसा कुचकामी आहे हे सांगण्याची एकही संधी तेली सोडत नाही।
परंतु भाजप सत्तेत असल्यानं तेलींकडून सावंतवाडीकरांना आशा आहे. टीका टिप्पणी हेवे दावे या पलीकडे राजकीय पादत्राणे बाजूला सारून जनतेला विकास अपेक्षित आहे. पण पक्ष सत्तेत असताना पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, केंद्रीय मंत्री अशी पदं भाजप सेनेकडे असताना विरोधकांची भूमिकाही हे सत्ताधारीच निभावत आहे. त्यांनी आधी विचार केला की मी स्वतः जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना सुद्धा मी त्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकलो. तुमच्या घरामध्ये तुम्ही निवडून येऊ शकला नाही. माझ्या घरामध्ये येऊन तुम्ही 2 वेळा पराभूत झालेला आहे. परंतु माझं म्हणणं एकच आहे, तुम्हाला उभं राहायचं तुम्ही राहा ना. परंतु भाजप आणि युतीची एक अभेद्य अशी युती जी महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे त्याला तुम्ही गालबोट लावू नका. तर कोंडीत सापडलेले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी जनतेला पाठिंबा देण्यासाठी पुढे येत आहेत. त्यामुळे विरोधकांचा स्पेसही सत्ताधारीच भरून काढत असून एकमेकांच्या उरावर बसायची जणू त्यांच्यात स्पर्धाच रंगली आहे. सत्ताधारीच रस्त्यावर उतरण्याची भाषा करत असल्यानं अन्यायग्रस्त जनसामान्यांनी न्यायासाठी कुणाचा आधार घ्यावा असा प्रश्न आता पडू लागला. गेल्या 5 वर्षात राजकारणाचा झालेला चिखल पाहून केवळ पश्चातापाची वेळ जनसामान्यांवर आली आहे. एकंदरीतच तब्बल 15 वर्ष आमदारकी, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्रीपद, तर दुसरीकडे पक्षाची राज्यात 5 वर्ष सत्ता आणि गेल्या वर्षभरापासून हाती आलेली सत्तेची सूत्र असणारे हे 2 मातब्बर राजकारणी आता जरी एकमेकांच्या झुंजा उपटत असले तरी पक्षीय फायद्यासाठी एकत्र येतानाही दिसणार आहे. यांचं हे फायद्याचं राजकारण पाहता जनसामान्यांनी दात मागायची तरी कुणाकडे हा प्रश्न आहे. दोन्ही नेत्यांनी आपली राजकीय पादत्राणं बाजूला सारून जनतेचं हित साधावं एवढीच माफक अपेक्षा सर्वसामान्य जनतेची आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. हवामानात झालेल्या अचानक बदलामुळे वेंगुर्ला येथील हॉलीक्रॉस रापण मच्छीमार संघाची जाळी खडकात अडकून जाळ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. यामुळे या रापण मच्छीमार बांधवांवरती मोठं आर्थिक संकट आलंय. वेंगुर्ला येथील हॉलीक्रॉस रापण मच्छीमार संघानं शनिवारी दुपारी 3च्या दरम्यान येथील नवाबाग समुद्रात घातलेली रापण हवामानात बदल झाल्यामुळे समुद्रातून ही जाळी वाहत जाऊन वेंगुर्ला बंदर येथील खडकात अडकून फाटल्यानं या रापण मच्छीमारांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
त्यांच्या होडीचं काही प्रमाणात लाकूड तुटून होडीला सुद्धा छिद्र पडून नुकसान झालं. त्यामुळे या रापण मच्छीमारांवरती मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. सध्या मासेमारी हंगाम सुरू आहे आणि या मासेमारी हंगामात आपल्याला क्वचितच पाहायला मिळते ती रापण मासेमारी. रापण मासेमारी ही सध्या लोप पावत चाललेली आहे किंवा कमी प्रमाणात करताना आपल्याला काही मच्छीमार बांधव पाहायला मिळतात. आणि त्यातच जर या रापण मच्छीमारांवर जर एखादं संकट आलं किंवा त्यांची जाळी तुटली तर त्यांच्यासमोर मोठी समस्या निर्माण होते. आणि असाच प्रकार घडलेला आहे वेंगुर्ला येथील हॉलीक्रॉस रापण संघाच्या बाबतीत. काल सायंकाळी त्यांनी जे नवाबाग समुद्रकिनारा आहे त्या ठिकाणी आपली रापण लावलेली होती. मात्र अचानक जो हवामानात बदल झाला आणि लाटांचा जोर वाढला त्याच्यामुळे त्यांची रापण जी आहे ती त्यांच्या हातातून निसटून ती खडकात अडकली आणि त्यामुळे त्यांच्या जाळ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी आपल्याला दाखवतो. ही जाळी त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहेत खाली आणि ती जाळी फाटून त्या जाळ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे रापणची जी होडी असते, नौका असते, त्याचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सध्या मासेमारीच्या या हंगामामध्ये कशा प्रकारे मासेमारी करावी आणि एकूणच रापण मासेमारीला कमी मच्छी मिळते. कधीतरी काही मच्छी मोठे बंपर मिळाली तर, नाहीतर मासेमारीला या रापण मासेमारीला मासे हवे तेवढे मिळत नाहीत आणि त्यातच अशा प्रकारचं संकट आल्याने त्यांच्यासमोर मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत या हॉलीक्रॉस रापण मासेमारी संघाचे काही सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमका काल काय प्रकार झाला? या ठिकाणी तुमच्या जाळ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल? आम्ही संध्याकाळी 3 वाजता जवळजवळ रापण मारण्याकडे होडी पाण्यात ढकलली आणि रापण मारीत गेलो आणि अचानक हवामानात बदल झाला आणि दक्षिण वारे वाहू लागले आणि आम्हाला दक्षिण वारे वाहले. त्यामुळे आम्ही किनाऱ्याला येऊन पोचलो तर आमची रापण बंदरावर जे माणूस होते त्यांनी सांगितलं तुमची रापण संपूर्ण पाण्यामुळे जाऊन खडकात अडकलेले आहे. त्याच्यामुळे ताबडतोब आम्ही जाऊन होडी घेऊन ती रापण ओढण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या आता रापण खडकात अडकल्यावर रापण येऊ शकली नाही. आणि मग आमचा एक इथला स्थानिक सचिन मोर्जे आला. तो फायबर घेऊन त्याने मशनीवर धरून थोडीशी रापण आम्ही आमच्या होडीत घेतली आणि होडीला पण आमच्या जरा मार लागला खडकाचा आणि जवळजवळ 75% रापण आमची तिकडे अडकून पडली. ती रात्रभर तिथेच होती आणि आमचं बरंचसं जवळजवळ लाखो रुपयाचं नुकसान आमचं झालं. आणि आम्ही आता दुसऱ्या दिवशी येऊन फायबर नेऊन आम्ही ती रापण आता उपटून काढली, पण रापणीचं काय एक मिळालं नाही. फक्त वरची दोरी खालची दोरी आणि आम्हाला संपूर्ण आत म्हणतं मास म्हणतात ते, म्हणजे जाळं तिथे खडकात रुतून राहिलं. त्याच्यामुळे आमचा आता उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या आता जवळजवळ आम्हाला आता 4-8 दिवस आपण आमची बंद राहणार. कधीपासून ही रापण तुम्ही आता ह्या सीझनमध्ये सुरू केलीत? कधीपासून? 15 दिवस झाले. साधारण काय 15 दिवसात काय किंवा मासे मिळाले? काय उत्पन्न मिळालं नाही, तसं मोठंसं काय उत्पन्न मिळालं नाही. म्हणजे एक तर रापण मासेमारी सध्या मासाच कमी मिळतो आणि त्याच ही समस्या लाखो केवळ काय नुकसान झालेलं आहे? जाळ्यांचं तसेच इथे मिळून जाळ्या होडीला थोडंसं वापरून होडीसर बगदार पडलं आणि जाळ्या जवळ तर बातच गेले आहे. जाळ्यात खूप जवळ लाखो रुपयांची जाळे आम्हाला आणायला लागणार. कारण तुम्ही आता बघितले आहे ते कुठे कुठे ठेवलेले आहेत ते. आणि ह्या जाळ्यांचं आता तुमच्याकडे तरी आता मग कशा प्रकारे दुसरी जाळी आणण्यासाठी किंवा काय कशा प्रकारे पुढची मासेमारी? आता आम्ही बघणार आमच्याकडे घरात आता शिल्लक असेल तर एखादा पाटा आणून जोडू, पण आम्हाला एवढी आपण आता शक्य नाही आता एवढी जाळे आणणं. त्याच्यामुळे आता मोठा प्रश्न निर्माण झाला. आता कसं काय करायचं ते आता सरकारने काही आम्हाला मदत केली तर चांगलं होईल. कोण आलेत का पंचनाम्यासाठी वगैरे? आज रविवार असल्या कारणाने आता काय सांगू शकत नाही. करतो पंचनामा करणार आहोत, अजून तरी कोण आले नाही. रविवार आहे आज ना, त्याच्यामुळे तुम्ही आमचा प्रश्न तुम्ही कोणापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला शक्यतो आर्थिक मदत मिळण्याचा प्रयत्न करा एवढं. आणि आमचं मत काय नाही आणि काय त्याच्यात आमचा काय दोष नाही. अचानक काल दक्षिण वारे आले त्याच्यामुळे लाटांच्या जोरावर आपण आमच्या खडकात रुतली संपूर्ण.
निश्चितच काल वाऱ्यांच्या प्रवाहात बदल झाल्यामुळे या रापण मच्छीमारांचं मोठं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ ह्या जाळी जी आहेत ती लाखो रुपयाची जाळी आहेत आणि ती जाळी काही ठिकाणी फाटल्यामुळे पूर्ण जाळीच खराब झालेली आहे. त्याच्यामुळे मोठं नुकसान त्यांचं झालेलं आहे आणि रापण मासेमारी ही काही कमीच पाहायला मिळते आणि त्यात मासे कमी मिळाल्यामुळे या ठिकाणी आर्थिक गणितही घालणं कठीण होतं आणि त्यात अशा प्रकारचं नुकसान होणं म्हणजे मोठं संकट या मच्छीमार बांधवांवर आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच शासनाने याकडे लक्ष द्यावा आणि त्याचप्रमाणे यांच्या जाळ्यांचा पंचनामा करून त्यांना योग्य ती नुकसान भरपाई योग्य वेळेत द्यावी अशी मागणी सध्या मच्छीमार बांधवांकडून होत आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. कुडाळ आगारासाठी 10 तर मालवण आगारासाठी 4 नवीन ST गाड्या आल्या आहेत. या गाड्या आणल्याच्या श्रेयवादावरून कुडाळ तालुक्यात भाजपविरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जोरदार घमासान सुरू झाला आहे. पाहूयात. वैभव नायकांसाठी हे दावे काही नवीन नाहीत. कोणतेही कुडाळ मालवणमध्ये कोणतेही काम येऊ नये, योजना येऊ नये, कोणतेही विकास काम असेल त्यावेळी पहिला दावा करण्याचं काम हे वैभव नायकच करतात. मी काल एका ठिकाणी म्हटलं होतं की आज उद्या वैभव नायकांनी असं म्हटलं की चांद्रयान 3चा प्रस्ताव हा इस्रोकडे मी दिला होता तर ते त्याच्यात काही नवल असणार नाही. आणि त्यांना ही सवय आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील तीच सवय आहे की कोणतंही काम आलं की त्याचं जाऊन श्रेय घ्यायचं आहे. म्हणून आमच्या आता कुडाळ मालवणमध्ये एक म्हण पडली की नारळ वाट्या आणि नारळ फोड्या. त्यामुळे वैभव नायकांच्या ह्या दाव्यावर काही तथ्य नाही. कारण काल आपण सगळ्यांनी बघितलं असेल की सन्माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून सन्माननीय पालकमंत्री आणि आमच्या या कुडाळ मालवणचे विधानसभा प्रभारी निलेशजी राणेसाहेब यांच्या मागणीनुसार सरकारने पुरवलेल्या गाड्यातून या ज्या 10 गाड्या आहेत या कुडाळ आणि मालवण आगारासाठी मिळणार आहेत. कारण 2-3 दिवसापूर्वीच आम्ही त्या ठिकाणी आगार व्यवस्थापनाकडे या प्रकारची मागणी केलेली होती. त्या दाव्यात मुळात आधी काही तथ्य नाही, त्यामुळे भूमिका घेण्याचा विषय येत नाही. ज्या दाव्यातच मुळात काही दम नसेल तर त्याच्या विरोधात भूमिका काय घेणार. खोटं बोलायची त्यांना सवय आहे, त्यांना बोलून देत. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांची वेळोवेळी ख्याती आहे की आपल्या ग्रामीण जनतेपर्यंत, ग्रामीण जनतेची मुळापासनं त्यांच्या कामाची दखल घेण्याची त्यांची मूळपासनं ख्याती आहे. त्याचप्रमाणे अत्यावश्यक असणाऱ्या बाबींवर लक्ष देऊन माननीय आमदार साहेबांनी लोकांची खरी गरज असणारी म्हणजे ST बसेस ह्याची गरज जाणून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या कालावधीत या गाड्यांची मागणी केली होती आणि त्या गाड्यांची मंजुरी सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या काळात झाली होती. परंतु आजच्या कालावधी आज आपल्याला कुडाळ मालवण मतदारसंघासाठी ज्या दोन्ही डेपोसाठी गाड्या मंजूर झाल्या आहेत त्या फक्त आणि फक्त आपल्या आमदार साहेबांच्याच मतदारसंघात झाल्या आहेत. याचीच जर समजा आपण दखल घेतली आणि ह्याच विषयाचा जर समजा विचार केला तर नक्कीच फक्त आमदार साहेबांचं श्रेय आहे. आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी अत्यावश्यक असणारी बाब म्हणूनच आपल्या या गाड्यांची मागणी केली आणि खरोखर आमच्या मतदारसंघासाठी जी आवश्यक आहे ती बाब पूर्ण केली. नाही, प्रथमतः याचा विचार करायला गेला तर दादा साहेब यांनी इस्रो या शब्दाचीच फोड करावी. फक्त इस्रो, बाकीचे लोक म्हणतात इस्रो म्हणून इस्रो या शब्दावर बोट न ठेवता नेमकं इस्रो या शब्दाची फोड करावी आणि तदनंतर त्या विषयावर बोलावं. आणि अर्थात आपल्या आमदार साहेबांचं जे कार्य आहे त्या प्रत्येक क्षेत्रात आमदार साहेब त्याच पद्धतीने कार्य करतात. त्यामुळे त्यांची सुद्धा बघण्याची भूमिका तशीच आहे. म्हणून आमचे आमदार साहेब प्रत्येक क्षेत्रातील कार्य, अत्यावश्यक कार्य आपण करतात, त्यातील जनतेला जी आवश्यक बाब आहे ती पूर्ण करून देतात. त्यामुळे भाजपच्या ह्या नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना फुकटचं फक्त आमदार साहेबांवर, कार्य करत असणाऱ्या आमदार साहेबांवर बोट दाखवण्यापलीकडे अजून काही काम उरलं नाही असं दिसून येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत प्या आनंदी रहा. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला गती देता यावी यासाठी 27 ऑगस्टपासून गणेशोत्सव संपेपर्यंत मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. वाहतूक पोलिसांकडून याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना यातून सूट देण्यात आली आहे. पाहूयात. 16 टनापेक्षा जास्त क्षमता असलेल्या ट्रक, मल्टी एक्सेल, ट्रेलर यांना ही बंदी लागू असणार आहे. 27 ऑगस्ट 2023 ते 28 सप्टेंबर 2023 या कालावधीसाठी मुंबई गोवा महामार्गावर ही बंदी आदेश लागू राहणार आहेत. या कालावधीत अवजड वाहतूक ही पर्यायी मार्गाने वळवली जाणार आहे. पोलीस उपायुक्त वाहतूक तिरुपती काकडे यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आपल्यासोबत मनसेचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊन थेट त्यांच्याकडनं या जागर यात्रेविषयी माहिती सांगणार आहेत. काका स्वागत आहे. काय आपलं नाव, आपण काय सांगणार या कोकण जागर यात्रेविषयी? नमस्कार, मी अनिश कदम, अणुशक्ती विधानसभा उपविभाग सचिव. मी आज कोलाड या ठिकाणी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची संध्याकाळी सभा होते. हे कोकणातला महत्त्वाचा विषय म्हणजे गेली 17 वर्ष रस्त्यामध्ये पडलेले खड्डे, का खड्ड्यातला रस्ता हा सामान्य माणसाला समजत नाही आणि त्यांना कोण मार्गदर्शन करत नाही. म्हणून प्रशासनाला जाग यावी म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे आज इथे या ठिकाणी येत आहेत. कशा पद्धतीने तयारी आहे, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत करणार आहात आणि राजसाहेब ठाकरे तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी करणार, काय तुमच्याकडनं आशा आहेत, अपेक्षा आहेत? राजसाहेब ठाकरे आपण मनसेचे अध्यक्ष आहेत. हा मुंबई गोवा हवेसाठी त्यांनी कंबर कसलेली आहे, आपण त्या ठिकाणी पाहू शकता. काय वाटते तुम्हाला एकंदरीत संपूर्ण या यात्रेविषयी? नक्कीच आज सन्माननीय आम्हीसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पलसपेपासून राजापूरपर्यंत प्रत्येक ठिकाणी पदयात्रा काढून या सरकारला जाग यावी यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. सचिव अमोल जिनकर साहेब आहेत, पण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊ ही जागर यात्रा जी आहे, जी कोकणामध्ये पूर्ण कोकणामध्ये जी आता राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालू, आता काय विषय संपूर्ण काय यात्रा कुठपर्यंत आलेली आहे, अशा पद्धतीने पुढची प्रोसेस असणार आहे? आमचे मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने कोकणातील नागरिकांसाठी ही कोकण यात्रा नावाने आम्ही चालू केली, पदयात्रा चालू केली. त्यात आमचे सन्माननीय नेते अमित जिगरे व इतर पक्ष नेते तसेच एकमेव आमदार राजूदादा पाटील स्वतः ही पदयात्रा चालत जेणेकरून त्यात सहभागी करून तो त्यांना दिसेल ह्या आशेने आम्ही सगळ्यांनी यात्रा रांजापासून कोलाड, पळसपासून कोलाड ह्या यात्रेचं पदयात्रेचं सांगता आपल्या रोहा तालुक्यातील कोलाड नाक्यावरती आदरणीय राजसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तर ह्या यात्रेचं स्वरूप आहे, आमची लोक आता रातवडल्याहून आणि
घेऊन खांब लावून नियोजन सगळं केलेलं आहे. कारण की प्राण्यांवरही काही प्रकारचा त्यावर यंत्रणा होऊ नये या सगळं आदरणीय रावांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. तर ह्यात फक्त एवढंच आहे, त्यांना आव्हान आहे, आम्ही पक्ष म्हणून करत असलो एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून या पदयात्रेत मिळून राजसाहेबांना कुठंतरी एक पाठिंबा, मानसिक पाठिंबा करून महाराष्ट्र कुठेतरी चांगल्या ठिकाणावर नेऊन ठेवण्यासाठी हा प्रयत्न असेल. त्याला निमित्त मात्र फक्त हे कोकणचं आहे. इथून पुढे अशाच प्रकारच्या प्रत्येक विषयावरती आंदोलनं आमची होत राहणार. त्यात आम्ही पूर्ण काळजी घेणार की नागरिकांना त्रास होऊ नये. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, कोकणचा हायवे झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, कोकणचा हायवे झालाच पाहिजे, झाला पाहिजे, झाला पाहिजे. वर्षाचा काल अधिक उलटून देखील हा मुंबई गोवा महामार्ग आहे तो अजून पूर्ण झालेला नाही आहे. आपण पाहत आहे की या ठिकाणी मनसेकडून आता कोकण जागर यात्रा जी आहे त्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या यात्रेला आज या ठिकाणी सुरुवात देखील झालेली आहे. मनसेचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यावरती ही संपूर्ण जबाबदारी आहे ती देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता आज मी या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी या जागर यात्रेची जी सांगता आहे ते मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे ते या ठिकाणी या कोकणवासियांना याच कोलाड या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणावर संबोधित करणार आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी मनसेकडून पूर्ण जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. हेच ते स्टेज आहे ज्या ठिकाणी हा व्यासपीठ आहे, ज्या ठिकाणी मनसेचे राज ठाकरे आहेत ते या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन आहे. तर या ठिकाणी या संपूर्ण कोकणवासियांना जे आहेत ते या ठिकाणी संबोधित आहेत. आपण पाहणार आहोत की या ठिकाणी विरोधकांवरती कशा पद्धतीने राजसाहेब ठाकरे हल्लाबोल करतील हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण पाहू शकता ठिकठिकाणी या ठिकाणी कोकण जागर यात्रेचे जे फलक आहेत, जे बॅनर आहेत ते मनसेकडून लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अमित ठाकरे हे सुद्धा या ठिकाणी रस्त्यावरती उतरून संपूर्ण कोकणवासियांना या रस्त्याविषयी जागरूक करण्याचं काम जे आहे ते सुद्धा या ठिकाणी करणार आहेत. या ठिकाणी सायंकाळी 6च्या सुमारास या ठिकाणी राजसाहेब ठाकरे येऊन या कोलाड नाक्यावरती त्यांची एक प्रचंड अशी सभा होणार आहे. कॅमेरा पर्सन ओमकारसह मी रुपेश राठाडे, कोकण 7, रायगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. बाळू माझं नाव टाक, बाळू माझं नाव टाक.
उमेश पहिल्या जागी उमेश महाडिक आलेले पहिल्या जागी संकेत मोरे आणि माननीय उपस्थित झाल्याबद्दल त्यामुळे सर्वांनी थांबायचे आहे. प्रत्येकी 3 नारळ सहभाग घेतला, काय वाटत? एकदम चांगला अनुभव होता आणि म्हणजे मजा येते इन जनरल. फ्री ऑफ कॉस्ट आहेत, लाईक तुम्हाला जसे पाहिजे तसे मारायला देतात चांगले. आणि नारळ फोडणे म्हणजे नेमकं काय होतं, काय करता तुम्ही, काय करता? हे कसं आहे माहिती आहे, म्हणजे नारळी पौर्णिमेचा एक सण असतो. त्याच्यामध्ये बेसिकली काय असतं की दोन म्हणजे माणसांमध्ये ही बेसिकली स्पर्धा असते. ज्याचा नारळ शेवटपर्यंत टिकेल ते आणि नारळाची क्वालिटी आणि मारणाऱ्याची टेक्निक या 2 गोष्टींवर डिपेंड करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी सन्माननीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी ज्याचा उल्लेख केला की भ्रष्टाचार, त्यानंतर परिवारवाद आणि तुष्टीकरण या 3 गोष्टीचा त्यांनी उल्लेख केला. तर म्हणजे आपल्याला कल्पना असेल, आपण पत्रकार आहात, की भ्रष्टाचारासारख्या अनेक गोष्टी म्हणजे वेळेच्या धाडी पडल्याचं का कोणी म्हणजे ज्याला काही समजत नाही कोण बोलतो, व्हॉट्सअप फेसबुकला टाकतो. मला माहिती असेल किती लोकांची अशी बेनामी संपत्ती जमा झाली आणि त्याचा सर्वसामान्यांसाठी उपयोग झाला. हा भ्रष्टाचाराचे हे आहेत ना ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातून त्याचे पूर्णपणे मोदी त्यांचं कंबरडं ओढलं आहे. त्याच्यातून काही पिसाळे लोक त्यांच्या विरोधात आहेत, मोदींच्या असतील खाली पार्टी म्हणून ते आमच्याकडे येतात. त्याच्यानंतर तुष्टीकरण जो विषय आहे, तुष्टीकरण विषय येतं की काही लोकांना त्याचं समाधान करतं, आपल्या कार्यकर्त्याभोवती फिरणारे, नेत्याभोवती फिरणारे कार्यकर्ते. आणि दुसरा म्हणजे परिवारवाद. खरं म्हणजे परिवारवाद हा जो विषय घेऊन काही ठिकाणी आजची चर्चा मीडियामध्ये केली जाते की आपल्या विरोधकामध्ये केली जाते की या ठिकाणी आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांचा परिवार हा पूर्णपणे या जिल्ह्यामध्ये ताकदीनिशी आज काम करतो, गेली अनेक वर्ष करतो. म्हणजे मग ते राणेसाहेब शिवसेनेत होती त्यावेळी पण त्यांनी एक वेगळी ताकद लावून काम केलं, काँग्रेसमध्ये गेलं किंवा आज भारतीय स्वतःचा पक्ष म्हणून केला आणि भारतीय जनता पार्टी म्हणून केलं. राणेसाहेब हे ह्या परिवारवादामध्ये राणेसाहेब मोडत नाही. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो की परिवारवाद म्हणजे काय, की म्हणजे एखादे समजा त्याचा बाप घरी आहे आणि बाप काम करतो किंवा कोण करतो आणि बाकी मुलगा घरी बसला काहीच करत नाही आणि त्याला कुठल्या तरी खुर्चीवर बसला, तो परिवारवाद. म्हणजे उदाहरण द्यायचं असेल की ज्या बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी काय केलं, आपली खुर्ची गेली आणि बाजूला त्यांच्या पत्नीला बसवलं आणि त्याला मुख्यमंत्री केलं, त्याला परिवारवाद म्हणतात. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यापासून किंवा अन्य वेळीसुद्धा माननीय निलेश राणेसाहेब असतील, नितेश राणेसाहेब हे परिवारवादामध्ये अडकले. परिवारवाद म्हणून नाही आहेत,
तर ते काम करतात. अनेक ठिकाणी आहेत. मागाशी मी म्हणाल आपल्या कार्यकर्त्यांना राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्या ठिकाणी, सुजय विखे पाटील आहे, मग छगन भुजबळ असतील, त्यांचे पुतणे पंकज भुजबळ असतील, सबरी ही सगळी आहे जे आता असं काही होत नाही की परिवारवाद म्हणजे याचा जो कोणीतरी चुकीचा हे करून हा अपप्रचार केला जातोय. कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी परिवाराचा विषय नाही आहे. माननीय नितेश राणे साहेब आज एवढं ताकदीने का घरदार खरं म्हणजे राणे ही फॅमिली तन मन धन सगळं आपलं अर्पण करून ज्या पक्षाचा त्या प्रामाणिकपणे काम करतात. ते कुठेही ते असं म्हणणार नाही. जो ज्या ठिकाणी जे शब्द टाकतात, ज्या ठिकाणी ते विश्वास ठेवतात, ज्या ठिकाणी ते नेतृत्व म्हणून करतात, त्या ठिकाणी ते एकरूप होतात. त्याच्यामुळे परिवारवाद हा विषय नाही. राणे फॅमिली पूर्णपणे भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि राणे साहेबांची दोन्ही मुलं म्हणजे माननीय निलेश राणे साहेब, नितेश राणे हे वेगाने काम करतात. त्यामध्ये परिवारवाद म्हणजे मोडत नाही. त्याच्यामुळे त्याचा संदर्भ कोणी घेऊ नये. आणि म्हणून मी 2 दिवसापूर्वी माननीय चव्हाण साहेबांशी त्यावेळी चर्चा आली तर चव्हाण साहेबांनी असं सांगितलं आहे की तुम्ही कोणत्या म्हणजे 100% भाजपा करण्यासाठी माननीय निलेश राणे साहेबांच्या सोबत एकत्र बसून कार्यकर्त्यांच्या भेटी घ्यायला पाहिजे, गावागावात जाऊन त्याच्या समस्या समजून घ्यायला पाहिजेत. आणि निलेश राणे साहेब यांना कोणत्याही प्रति विधानसभेत आपल्याला असं नाही साध्या मताने प्रचंड मताने विजय करायला पाहिजे असं ज्यांच्याजवळ या कोकण प्रांताची जबाबदारी आहे त्या माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांनी परवाच्या दिवशी मला तालुका अध्यक्ष म्हणून काही सूचना दिल्या. आम्ही आमच्या सावंत होते, अन्य सगळे मंडळी होती. मला स्पष्ट सूचना दिल्या की तुम्ही कामाला लागा, आम्ही कामाला लागलेलो आहोत. त्याच्यामुळे कोणी असा गैरसमज करू नये की माननीय निलेश राणे हे फायनल आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही. आणि म्हणून आता निलेश राणे साहेबांना विजयी करायचं असेल तर त्या पद्धतीची आपण एक जी व्यूहरचना आहे त्या व्यूहरचनेची सभा होती. त्याच्यामध्ये लोक एकत्र आले आणि प्रत्येक गावागावामध्ये 2-2 आपले पदाधिकारी व्यतिरिक्त त्या ठिकाणी आपण करून अन्य जे लोकांना जबाबदारी दिल्या. मी निश्चितपणे सांगतो की कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी आम्हाला कुठली भीती वाटत नाही. पक्षप्रवेश 12 नाही, आता 12 नाही अजून होतील, 12 नाही 24 होतील, ते लहान मोठे होतील. परंतु आत्ता वैभव नाईक आणि सगळी मंडळी आता भयग्रस्त आहे की तुम्हाला माहिती आहे काल कुडामध्ये प्रवेश झाले, काही मालवणमध्ये प्रवेश झाले. ते प्रवेश होतच राहतील. भारतीय जनता पार्टी वाढत राहील. माननीय निलेश राणे साहेबांना एक जे वाढीव समर्थन तुम्हाला माहिती आहे की काही लोक कोरोनाच्या काळात म्हणजे तुम्ही शोधत असाल की कोरोनासारख्या काळामध्ये निलेश राणे साहेबांना स्वतः 2-3 वेळा कोरोनासारख्या आजाराला सामोरं स्वतः त्यांना त्याची लागण झाली आणि ते कधी थांबले नाहीत. आणि आत्ता निलेश राणे सातत्याने हे कोणाच्या संपर्कात आहेत, सर्वसामान्य माणसाच्या कार्यकर्ते सोडा, सर्वसामान्य मतदारांच्या संपर्कात, सर्वसामान्य माणसाच्या सखोल दुःखाच्या अडचणीमध्ये ते आत आले. त्याच्यामुळे असा काम करणारा नेता आहे. ते काय राणेंचे पुत्र आहेत किंवा अन्य कोण म्हणून या ठिकाणी निलेश राणे हे उमेदवार नाहीत, ते परिवार वाढत नाहीत. तर निलेश राणे साहेब हे चांगल्या प्रकारे काम करतात आणि म्हणून निलेश राणेंना वाटतं म्हणायचं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतं आणि म्हणून निलेश राणे हे भविष्यातले उमेदवार आहेत. त्यांचं आम्ही सगळे काम जोमाने निश्चित करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आयोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रापण मच्छीमारांची जाळी खडकात अडकून लाखोंचं नुकसान. मनसेची कोकण जागर यात्रा, महामार्गावरून सरकारवर निशाणा. आणि स्वार्थी राजकारणाचा बाजार, सर्वसामान्य बेजार. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.